म्हणजे बुकिंग असतात शेणासाठी आधी असतं आमच्याकडे ढोरा सगळ्यांनी इकले नाही. मला बुकिंग करून जातात. आता जर आता 10 रुपये गमेल 20 रुपये गमेल लावू का बाय ढोरा बाळगूक तरी सुरुवात करते एक एक. चला चला नाही जा तू पुढे काठी घेतलंच तर पळत चालली. चल असं काय येऊ चालत. अरे जा चल. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता सकाळचे 8 वाजलेत आणि मी आणि विनू चालला ढोरा लावू गडग्यात. अरे चिंटो पाणी पिता. ओ चला पुढे जा रे. हळी तर आज विनू मुंबईत जाणार आहे. हो घातलेलं आहे परवाच्या रोज धुवून आणलंय त्यांका. हे बघा सकाळी सकाळीच कपडे धुवूचं काम घेतलं ना. ए बुतूर घालूची बॅग गडग्यात जाऊन दे. चल ए आणि ह्यो आज घराक जाणारा मुंबईत. मग ते काय सांगते रवत नाही ऐकत नाही. चला ही दररोज बेळा पाडून येतात. रोज हे पाडून येतात ती ताच करतात ती आली. हो दररोज हे पाडवतात आणि घरात येतात. आपला असाच आडकोस. आता पाण्याची सवय झाली आणि दुपारी तापता ना पाडवल्याने की घरा गेली. कुठबीट सगळे खय गेले सुरले. ए चिंटो ये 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 चिंटो. गोप्रो कपडाक बांधा या. बघ तकडे बघ. आता यांका दुपारी येऊन बाहेर काढायची 3 वाजता. तोपर्यंत बुतूरच. हां स्वतःच येतली. हे बघा आपसात जुजा खेळतात बघा. चला चला तकडे खडी. अरे तुझ्या हाय खाली. मंडो आणि फोटो काढता. आरती आणि सर्जा आहेत सर्जा.
चला तर आता लावून येईल आणि आता दुपारी 3-3:30च्या मनानं हाणूक येणार आणि एक उभोचा पाण्याची बाटली घेऊन घरा घेऊचा कपडे धुवूक दे त्याच्याकडे स्पायडरमॅन सुपरमॅन खय चाललं घेऊन जा चला तर आता आपण जाऊया ह्यो काय नाही ह्यो माका कामाक लावू तुला चल लवकर पटापट काय रुको कशी जमत नाही चल अशी पुढचा बोलाकडे आता अभ्यास कर अभ्यास सुपरमॅन ह्यो स्पायडरमॅन नंदन गाडी स्पायडरमॅन चला तर आता दुपारचे 3 वाजल्यात आणि आम्ही आता ढोरा आणूक चाललो ह्यो पण येता मी पण ढोरा इली होती बघा आपणच इली होती आणून जाऊची गरजच नाही त्यांका टायमिंग आज त्यांका माहिती आहे यांची गडबड आमची त्यांका टायमिंग पण माहीत झालेलो चल चिंटू आम्ही आणूक जायतोच होतो पण इली आज आपणच चल ए अंगावर येता तू चल तर नाही येतलो अरे ढक्कल त्या आरती चल रे ये अरे जामसणकरांच्या कुत्र्याने घेऊन इलो ही बघ मोती घेऊन इलो आणि आता गडबडा म्हणजे आता विणू जाऊचो मुंबईत आज त्यामुळे आज गडबड आहे का सोडून जाऊ चालू निघाईत आता 5:30 वाजता आणि याने आज पॉट टुमीतच काढल्या ना ये हे ढोरांका घेऊन इलो आज गडग्यात ना काढून चला रे कसा का होता काल तू इलस ना ट्रेनने चल तो बघ यो चल रे यो बघ पॉट बघ काय तुम्ही काढल्या ना चल आज माका जरा कंटाळच येणार आहे येऊन ऐकून 4 दिवस मस्त मजा केला दोघांनी नंदनच्या वेळेस कळी काढूक मिळाली अरे काय चल जाग्यार चल चल राजावाज जरा चिंटू आमच्या मारूक बघता जागा ठरलेली अरे तो हा त्यांना माहीत झालेला त्यांका आता सांगत राहायचा नाही नंदन सारख्या नाही बस अभ्यासाक बस त्याका पाणी हव्यात तर बोमटत राहणार बॉ करणार मोठे रात्री कधी येऊ कोण एका इंदा स्वतः बनवतो आता आणि त्याच्याबरोबर दुसरं कोण दुसरं पाडू घेऊन ऐकतो पावसात ते का हसरो मग आंबवण कोणाक देतं म्हणून आता ह्यो आमवानाक लागलो म्हणून वाईट जरा चांगलं आलं बॉडीच झाली 3 जण खातात ती ह्यो नाही खात. एक अजून काय कळतच नाही तू शांत हा तो तो भात चोरा भातात जाता भात गमला की त्याच्यातच जाणार त्याच्या गळ्यात ती घंटा कशा मारलं तिच्या पाठसून सगळे असतात म्हणून तिच्या म्हणून आहे. हा कॅमेरा लावची गरज नाही काही गेली घंटा वाजली की समजायचा होय बाबा मी सड्यावर लावून येतो मी लावून ये सड्यावर टेंबात त्याचा काय चालला त्याच्या जिभेत कुसुंड्याची खाज उठते
अरे सकाळी शेणाक मारण्याची गर्दी होती हम्म. बघलं ना तू. म्हणजे बुकिंग असतात शेणासाठी हा आधी बुकिंग असतं आमच्याकडे. ढोरा सगळ्यांनी इकले नाही. मला बुकिंग करून जातात. आता जर आता 10 रुपये गमेल 20 रुपये गमेल लावू का बाय. हा. ढोरा बाळगूक तरी सुरुवात करते एक एक पॉलिश करतो. हम्म. ते का बरा आहे, बरा वाटतं तू बघ.